हॅलो फ्रेंड्स, मी श्रुती. आपल्या आवडत्या स्पर्धा मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. स्पर्धा मित्र या यूट्यूब चॅनलवर आतापर्यंत आपण सर्व स्पर्धा परीक्षांचे विविध व्हिडिओज पाहत आले आहात. यापुढे आपण या चॅनलवर सरळ सेवा परीक्षेसोबतच बँकिंग, LIC आणि SSC CGL यांसारख्या परीक्षांच्या तयारीसाठी मी ही नवीन सिरीज आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे. या सिरीजमध्ये आपण बँकिंगच्या परीक्षेच्या दृष्टिकोनाने आपल्या मायबोलीत म्हणजेच मराठी भाषेमध्ये इंग्लिश, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, रिझनिंग ॲबिलिटी, बँकिंग अवेअरनेस, स्टॅटिक GK आणि कम्प्युटर या 6 विषयांचा अभ्यास करणार आहोत. चला तर पाहूया कम्प्युटर या विषयाचा सिलेबस. तर पहिल्यांदा कम्प्युटर या विषयामध्ये येतं इंट्रोडक्शन ऑफ कम्प्युटर, त्यानंतर कम्प्युटर आर्किटेक्चर, त्यानंतर कम्प्युटर हार्डवेअर, त्यानंतर कम्प्युटर मेमरी, त्यानंतर डाटा रिप्रेझेंटेशन आणि कम्प्युटर सॉफ्टवेअर, त्यानंतर ऑपरेटिंग सिस्टीम. त्यानंतर आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट विंडोज, त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस, त्यानंतर डेटाबेस कॉन्सेप्ट्स, त्यानंतर डेटा कम्युनिकेशन अँड नेटवर्किंग, त्यानंतर इंटरनेट अँड इट्स सर्व्हिसेस, त्यानंतर कम्प्युटर सिक्युरिटी, त्यानंतर इम्पॉर्टंट ॲब्रिव्हेशन्स आपण पाहणार आहोत आणि कम्प्युटरशी रिलेटेड इम्पॉर्टंट ग्लोसरी आपण पाहणार आहोत. तर ही सर्व चॅप्टर्स आपण सर्व काही MCQsच्या फॉर्मॅटमध्ये घेणार आहोत फ्रेंड्स, आणि काही चॅप्टर्स तुम्हाला थेरॉटिकली मी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर फ्रेंड्स, याच बँकिंग प्लेलिस्टमध्ये मी बाकी सर्व विषयांचा सिलेबस सांगितला आहे, तो सुद्धा आपण पाहून घ्या. आणि येणारे सर्व लेक्चर अटेंड करण्यासाठी स्पर्धा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. थँक्यू फॉर वॉचिंग.